मुंबईकरांसाठी पुढचे 3 तास महत्त्वाचे आहेत। मुंबईसह पालघर, रायगड, ठाणे, सिंधुदुर्गात अलर्ट जारी करण्यात आलाय। मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या सगळ्या भागामध्ये आहे। नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे। समुद्रालाही आज मोठी भरती आहे, त्याच्यामुळे मुसळधार पावसासह आज मुंबईत पाणी देखील तुंबण्याची शक्यता आहे, कारण समुद्राची सुद्धा भरती आहे। तर पालघर, रायगड, ठाणे आणि सिंधुदुर्गात सुद्धा नागरिकांना अलर्ट राहण्याच्या सूचना आहेत। पुढच्या काही तासात आणखी मुसळधार पावसाची शक्यता या सर्व भागात वर्तवण्यात येते आहे। मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि सिंधुदुर्ग या भागात आहे। त्यामुळे पावसाचा रेड अलर्ट मुंबई आणि पालघरला देण्यात आलेला आहे। पुढील काही तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे। त्यामुळे मुंबईकरांसाठी पुढचे 3 तास महत्त्वाचे आहे।